पद्मजा जैन रेसिपी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील। नमस्कार, पद्मजा जैन रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज आपण तवा मसाला पनीर बनवत आहोत। चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया। इथे एका बाउलमध्ये मी 2 टेबलस्पून दही घेतले आहे। त्यामध्ये 1 चमचा जिरे पावडर घालूया, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी आले लसणाची पेस्ट, तुम्ही खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता, थोडेसे मीठ, थोडी हळद पूड, त्यामध्ये थोडेसे लाल तिखट घालायचे आहे आणि 1 चमचा ओवा। व्यवस्थित आता आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि येथे कसुरी मेथी आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे, तर थोडीशी क्रश करून आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊयात। त्यामुळे टेस्ट खूप छान येते आणि पनीरचे क्यूब्स आपण त्यामध्ये कोट करून घेऊया आणि 10 मिनिटे आपल्याला झाकून ठेवायचे आहे। आता एका पॅनवर आपण तेल घालून घेऊयात थोडेसे आणि त्यामध्ये आपण दह्यामध्ये आणि मसाल्यामध्ये कोट केलेले पनीरचे क्यूब्स आपण घालूयात आणि 5 मिनिटे फ्राय करून घेऊयात। त्यामुळे मसाला पनीरला व्यवस्थित लागला जाईल आणि आपल्या भाजीची टेस्ट पण छान लागेल। आता एका दुसऱ्या पॅन मध्ये थोडेसे तेल घालून घेऊयात। तेल तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले आहे। जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आले लसणाची पेस्ट घालायची आहे। त्यामध्ये मी कट केलेला कांदा घातला आहे। कांद्याची तुम्ही प्युरी पण करू शकता आणि जर तुम्ही खात नसाल तर स्किप केला तरीही चालेल। आता कांदा छान गुलाबीसर रंगावर आपण फ्राय करून घेतला आहे। त्यामध्ये कट केलेली शिमला मिरची मी घातली आहे। तर 5 मिनिटे आपण झाकून ठेवूयात, त्यामुळे शिमला मिरची छान शिजली जाईल। व्यवस्थित हलवून घेऊयात। इथे बघू शकता शिजली आहे मिरची आता आपली। त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालूया। 2 ते 3 टोमॅटो लागतील आपल्याला प्युरी बनवण्यासाठी। त्यामध्ये थोडी जिरे पावडर घातली आहे, थोडीशी हळद पूड, गरम मसाला, थोडेसे लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालावे आणि आपण पनीरचा मसाला बनवताना आपण घातले होते, त्यामुळे थोडे कमी घालावे। 5 मिनिटे झाकून ठेवल्यानंतर इथे बघू शकता तेल छान सुटले आहे। तर त्यामध्ये आपण मसाला पनीर जे बनवून घेतले होते ते घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करावे। आता इथे थोडेसे मी लाल तिखट घातले आहे। या स्टेजला आपण लाल तिखट घातले तर त्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो। घेऊयात, थोडीशी कोथिंबीर घालूयात। पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त प्रमाणात, पण ही भाजी जास्त पातळ नसते। भाजी आता आपली तयार झाली आहे, ते बघू शकता खूप मस्त झालेली आहे। तर नक्की करून बघा। तयार आहे आपला तवा मसाला पनीर। तर नान सोबत, रोटी सोबत तुम्ही सर्व करा। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पद्मजा जैन रेसिपी चॅनलला सबस्क्राइब करा। थँक्स फॉर वॉचिंग।